Internej? Kuté, kuté. Oho. हाँ बगीते ओ हाय, मी आहे तुमचा दोस्त क्रिस्टोफर दारूवाला आणि मी हा गाणा शोध शोध शोधून तर घामाघूम झालो आहे. उफ, जर ती थंड हवा, जर तो फॉग. अरे, फॉगचं नाव घेताच मला आठवलं, मी माझ्याच हाडआउटमध्ये या समरमध्ये फॉग क्रिएट करू शकतो. हां, फॉग, इन्स्टंट फॉग, बर्फ उकळत्या पाण्यामध्ये. सिमला आणि मसुरी माझ्या हाईडआउटमध्ये. माझ्या हाईडआउटमध्ये एव्हरीथिंग इज पॉसिबल. पण आज शिवम काय सांगतोय? देर आर सम थिंग्स दॅट आर इम्पॉसिबल. आपण आपलं नाक बंद करून नाही करू शकत. का नाही? ट्राय करून बघतो. खरोखर आपण ते नाही करू शकत. एक आणखीन सांगू, आपण आपले डोळे उघडून शिंकू नाही शकत. शिंक आता तर नाही येत आहे, पण जेव्हा येईल तेव्हा लक्ष जरूर देईन. आणि तुम्ही पण द्या, कारण कदाचित हा बुद्धू तर नाही बनवत आहे. अगं नाही बाई, पण अजून अमेझिंग फॅक्ट सांगू. तू तुझी बोट अशा तऱ्हेने फोल्ड करून आपल्या रिंग फिंगरला सेपरेट नाही करू शकत. अशा तऱ्हेने. कस? अशा तऱ्हेने. अरे खरोखर ही तर एकदम चिकटली. अगं चिकटणारच. बर सांग बघू, अशा आणखीन कुठल्या गोष्टी आहेत ज्या आपण सायंटिफिकली नाही करू शकत? त्यात काय मोठंच? आपण डोळे बंद करून बघू नाही शकत, कान बंद करून ऐकू नाही शकत, बसला बसला चालू नाही शकत. आणखीन सांगू? नाही बाई, तुझ्याशी कोणीच जिंकू शकत नाही. इतक्या लवकर हार मानलीस? पण तू फॅक्ट्स मात्र खूप इंटरेस्टिंग दाखवलीस. आता हे सोड, माझी एक गोष्ट ऐक तू. काय तुम्ही एक नीडल पाण्यामध्ये तरंगवू शकता? एक नीडल म्हणजे सुई? हो. चल वर्क स्टेशन. यस बॉस, चल जाऊया. आता ही घे सुई आणि ट्राय करून बघ. आता हे पण काही सीरियस आहे की तू मस्करी करतोयस? ट्रस्ट मी, मी करू शकतो. ही तर बुडाली. नीट ट्राय कर ना. थांब थांब एक मिनिट. तू मस्करी करतोयस पक्क? मी करू शकतो आणि मला पाहिल्यावर तुम्ही पण करू शकाल. माझी कमाल. हे काय करतोयस? बघत राहा तू. येस, पाहिलत? आता ही सुई तरंगते, कारण हे सायन्सचं जग आहे आणि इथे असंच होत असत. पाण्याचा हा ग्लास पूर्णपणे भरलेला आहे. आता आपण भरूया यापेक्षा जास्त पाणी. नीट पहा, पाणी ग्लासाच्या काठापेक्षाही वर आहे, तरी पण बाहेर सांडत नाहीये. जणू पाण्याच्या वर एक अदृश्य थर आहे, एक इनविजिबल स्किन जी पाण्याला सांडायला देत नाहीये. पाण्याच्या ह्याच अजब प्रॉपर्टीला म्हणतात सरफेस टेन्शन, पृष्ठभागीय तणाव. हेच त्या अदृश्य बळ आहे जे सुईला आधार देत असतं जेणेकरून ती बुडू नये. सरफेस टेन्शनची उदाहरणं आपल्या चारही बाजूला आहेत, यामुळेच तर पाण्याचे थेंब बनतात, मग ते पावसाचे असोत किंवा पानावर पडलेल्या दवाचे. छत्री सुद्धा आपल्याला भिजवण्यापासून वाचवते ती सरफेस टेन्शनमुळेच. ती वॉटरप्रूफ नाहीये, पण एका अशा मटेरियल पासून बनलेली असते ज्याची भोक इतकी बारीक असतात की पाण्याचे थेंब त्यातून जाऊ शकत नाहीत. कमाल आहे ना,
आपल्याला वाटायचं की फक्त आपल्यालाच टेन्शन येत असतं, एक्झामचं टेन्शन, ओरड्याचं टेन्शन, हार आणि जीतीचं टेन्शन, पण पत्ता लागला की बिचाऱ्या पाण्याला पण टेन्शन असतं. पण पाण्याच्या पृष्ठभागावर हे टेन्शन होत असतं का? आणि जर पाण्यामध्ये होत असतं तर कोल्ड ड्रिंक्स, चहा म्हणजेच सर्व लिक्विड्स मध्ये होत असेल. काय आहे हे सरफेस टेन्शनचं गुपित? काय आहे, का आहे, कसं आहे? चल हे जाणून घ्यायला जाऊया आपण K2 जवळ. K2 ला तर तुम्ही सर्वजण ओळखतातच, आमचा फ्रेंड, गाईड आणि एक खूपच मजेशीर सायंटिस्ट. हॅलो K2, तुम्ही दोघं? खरं म्हणजे मी तुम्हा दोघांचाच विचार करत होते. मग तुम्ही आठवण काढली आणि आम्ही आलो. पण K2, तुम्ही हे काय करता? ह्याला म्हणतात सायन्स. जाऊ दे, तुम्हा दोघांचे चेहरे बघून असं वाटतंय की तुम्ही काही विचारायला आलात. विचारा. हो K2, पाण्याच्या पृष्ठभागावर टेन्शन होत असतं हे तर आम्हाला माहितच आहे, पण हे टेन्शन होत का असतं हे आम्ही नाही समजू शकलोय. चिप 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 अट्रॅक्शन, खेचा खेची, हेच आहे सरफेस टेन्शनचं गुपित. पाणी आणि चिप चिप, खेचा खेची, अट्रॅक्शन. K2, तुम्ही काय सांगताय आमच्या काहीच लक्षात येत नाहीये. चला बघू, तुम्ही दोघे या बाजूला उभे राहा. चला, तुम्ही दोघं असं बिहेव करताय जणू मी तुम्हाला पनिश केलं असावं. सरफेस टेन्शन विषयी जाणण्यासाठी हे जरुरी नाही की आपण टेन्स व्हावं. रिलॅक्स. अच्छा, तुमचे हात द्या. अच्छा शिवम, असं समज की तू एक हायड्रोजनचा ऍटम आहे आणि दीपिका तू पण, आणि मी एक ऑक्सिजनचा ऍटम. जर दोन हायड्रोजनचे ऍटम आणि ऑक्सिजनचा एक ऍटम जोडले गेले तर काय बनेल? H2O म्हणजे पाणी. राईट, पाणी. ह्याने बनेल पाण्याचा एक मॉलिक्युल, आणि ह्याच मॉलिक्युल मध्ये लपलाय सरफेस टेन्शनचं गुपित. हायड्रोजनचे दोन ऍटम्स जेव्हा ऑक्सिजनच्या एका ऍटमला भेटतात तेव्हा बनत असतो पाण्याचा मॉलिक्युल. या मॉलिक्युल मध्ये एका बाजूला हायड्रोजनचा पॉझिटिव्ह आणि दुसऱ्या बाजूला ऑक्सिजनचा निगेटिव्ह चार्ज, म्हणजेच एक बायोपोलर मॉलिक्युल. विपरीत चार्जेस मध्ये असतं आकर्षण हे तर आपल्याला माहितीच आहे, आणि म्हणूनच पाण्याचे मॉलिक्युल्स एक दुसऱ्याला स्वतःकडे खेचत असतात. आता पृष्ठभागावरच्या मॉलिक्युल्सना वरून खेचणारे तर कोणीच नाहीये, पण खालच्या बाजूला खेचणारे असंख्य आहेत. त्यांच्यात तणाव निर्माण होतो, बस हेच तर कारण आहे सरफेस टेन्शनचं. सरफेस टेन्शन, कधी हा विचार पण नव्हता केला की पाण्याच्या एका ग्लासामध्ये मॉलिक्युल्स मध्ये पण अशी खेचाखेची होऊ शकते. ग्लासामध्ये उजव्या डाव्या वर खाली खेचाखेची. बस कर रे. म्हणजेच मॉलिक्युल्स मध्ये टग ऑफ वॉर, परिणाम पाण्याच्या पृष्ठभागावर बनते एक इनव्हिजिबल स्किन. किती क्लिअरली समजलात ना सरफेस टेन्शन. आम्ही पण विचारलं K2 ला की या सरफेस टेन्शन विषयी काही आणखीन सांगा. मग माहित आहे त्या काय म्हणाल्या? जाणून घ्यायचंय जर पाण्याचा पृष्ठभागी तणाव, तर मुलांना सोप बबल्स बनवा. तुम्ही बनवा सोप बबल्स जसं दीपिका आणि शिवम ने सांगितलंय. मी बनवतोय बलून कबाब. माझ्या सांगण्याप्रमाणे तुम्ही पण कबाब बनवा. आपण घेऊया एक छोटासा ब्रेक. अरे हे बबल्स तर फुटत आहेत. मी माझे हात ओले करीन साबणाच्या पाण्यामध्ये. या बबल्सच्या मागे एखादं गुपित नक्कीच असेल. सोप बबल्स ने खेळायची मजा तर वेगळीच आहे. इट्स सच फन. जितका मोठा बबल तितकीच एक्साइटमेंट. पण सोप बबल्स बनतात तरी कसे? आणि याचा पाण्याच्या सरफेस टेन्शनशी काय संबंध? तेच पाणी ज्याचे बबल्स बनतात आणि पटकन फुटतात. म्हणजे अर्थ काय झाला याचा? हा काय की पाण्याचं सरफेस टेन्शन साबणाच्या सरफेस टेन्शन पेक्षा जास्त आहे? किंवा मग त्याच्या उलट, कुणाचं कमी कुणाचं जास्त कसं बरं कळेल? आयडिया,
सुई पाण्यावर ह्यासाठी तरंगते कारण पाण्याचं सरफेस टेंशन तिला सपोर्ट करते. राईट राईट. मग आपण आधी पाण्यावर सुई तरंगवूया आणि मग त्यामध्ये साबण टाकूया. ही सुई तरंगते सरफेस टेंशन मुळे. सरफेस टेंशन म्हणजे पृष्ठभागीय मॉलिक्युल्स मधला तणाव. आता टाकूया साबण. साबण टाकतात, बुळक, सुई बुडाली. म्हणजेच साबणाने पाण्याचं सरफेस टेंशन कमी तरी केलंय किंवा तोडलंय तरी. आपल्याला आता हे कळलंय की साबण पाण्याच्या पृष्ठभागीय तणावाला वनथड करत असतो. एक एक्सपेरिमेंट आणखी थर्माकोलच्या गोळ्यांवर. हे इतके हलके आहेत की सरफेस टेंशनच्या आधारे पाण्यावर तरंगतील. आता काय होईल? आता तर हे सिद्ध झालंय की साबणाचं सरफेस टेंशन पाण्याच्या सरफेस टेंशनहून कमी आहे. साबणाचे बुडबुडे. प्रत्येक बुडबुड्यामध्ये साबणाच्या दोन थरांच्या मध्ये पाण्याच्या मॉलिक्युल्सचा एक थर आहे. सरफेस टेंशन मुळे हे बबल्स गोल बनतात. एक असा आकार ज्याचा पृष्ठभाग कमी आणि घनफळ जास्त. बघ, अशा तऱ्हेने डोकं चालवण्यामध्ये मला तर खूप गंमत वाटते. मला पण खूपच गंमत वाटते. खरं तर तुम्हा दोघांची पाठ पण थोपटली जाऊ शकते. आय एम क्वाइट इम्प्रेस्ड की तुम्ही दोघांनी इतक्या लॉजिकली साबण आणि पाण्याच्या सरफेस टेंशनची माहिती करून घेतलीत. व्हेरी गुड. थँक्यू केटू. केटू बरोबर राहून आम्हाला पण सायंटिस्ट बनण्याचं सिक्रेट माहित झालंय. ऑब्झर्वेशन, लॉजिक, अनालिसिस, प्लेन अँड सिम्पल समजूतदारपणा. पण केटू, आम्हाला सरफेस टेंशन तर समजलं, पण मला नाही वाटत या फोर्सचा काही उपयोग आहे. काहीच उपयोग नाही. हो केटू, सरफेस टेंशन नसतं तर ना फळं असती ना फुलं. आपण पण असतो घाणेरडे, साफ नसती झाली धूळ. ना फळं असती ना फुलं, साफ नसती झाली धूळ. दोघही नाही गेस करू शकला. मग तर माझ्या क्ल्यू मध्येच काहीतरी गडबड आहे. चला एक एक्सपेरिमेंट करूया. तुमच्या जवळ कॅपिलरीज आहेत? मला जरा पाणी द्या बघू लवकर. हे घ्या, टाक याच्यात. शिवम, तुझ्याकडे रंग आहेत? हो आहेत. रेड कलर देऊ? टाक लवकर. आता सांगा, विचार करून पाणी कॅपिलरीज मध्ये चढणार की नाही? तुम्ही पण विचार करा, पाणी चढणार की नाही, आणि जर चढणार तर किती चढणार? मला तर असं वाटतंय की चढेल. आफ्टर ऑल पाणी आहे ना, आणि त्या लेवल पर्यंत चढेल जिथपर्यंत ग्लास मध्ये पाणी आहे. शिवम, शिवम, यू आर रॉंग. बघ, पाणी कॅपिलरीच्या किती वर पर्यंत चढलंय. हे सरे पाण्याचं सरफेस टेंशन, पाण्याच्या चिकटपणाची कमाल. याला म्हणतात कॅपिलरी ऍक्शन. ट्यूब जितकी पातळ असेल पाणी तितकच वर चढेल. तुम्ही हे बघा आणि समजून घ्या सरफेस टेंशन चे इम्पॉर्टन्स. आणि हे पण कि मी का सांगितलं होत, सरफेस टेंशन नसेल तर ना फळं असतील ना फुलं, साफ नसती झाली धूळ. तुम्ही समजून घ्या आणि तुम्ही पण. मी चालले, बाय. पाणी तर खाली वाहत असत, मग झाडांना वर अन्न कसं काय पोहोचवत? सिक्रेट आहे सरफेस टेंशन. कल्पना करा, खूप जास्त कॅपिलरीज. आता कॅपिलरी ऍक्शन ने पाण्याचा एक मॉलिक्युल जिथे जिथे जातो तिथेच त्याच्या मागे मागे आणखीन पण मॉलिक्युल्स जातात. पाणी वर चढत जात. आता जाणून घेऊया माती आणि घाण साफ करण्याविषयी. पाण्याचं सरफेस टेंशन जास्त आहे, पाणी मळापासून दूर राहतं, पण साबण त्याचं सरफेस टेंशन कमी करून टाकतो आणि तो आधीपेक्षा ओला होतो. आणि असं पण साबणाचं स्ट्रक्चरच अजब आहे. त्याचे मॉलिक्युल्स एका टोकाने पाण्याला पकडतात आणि दुसऱ्या टोकाने मळाला. साबणाचं पाणी कपड्याच्या आत घुसून मळाला बाहेर खेचून काढतं. आता हे तर आपल्याला सगळ्यांनाच माहितीये की गरम पाण्यामध्ये साबण घातला तर घाण आणखीन पण साफ होत असते. म्हणजे याचा अर्थ हाच झाला ना की गरम पाण्याचं सरफेस टेंशन गार पाण्याच्या सरफेस टेंशन पेक्षा कमी आहे. मग समजलात ना आता कपड्यांच्या धुण्याचं सायन्स? काय कमालीची वस्तू आहे ना साबण. एका बाजूला हायड्रोफोबिक म्हणजे पाण्याची भीती, आणि दुसऱ्या बाजूला हायड्रोफिलिक म्हणजेच पाण्यावर प्रेम. एका बाजूला हा मळाला पकडतो आणि दुसऱ्या बाजूला पाण्याला, आणि करून टाकतो धुलाई. म्हणून नेक्स्ट टाइम घरामध्ये जेव्हा कपडे धुतले जात असतील तेव्हा मम्मीलाही कपड्यांच्या धुलाईची सायंटिफिक फॅक्ट सांगून सरप्राईज करून टाका.
पण आता वेळ आहे आमच्या कोड्याची. तो कोण आहे जो पाण्यामध्ये तर राहतो पण भिजत नाही, बुडत पण नाही आणि तरंगत पण नाही? ती कुठली वस्तू आहे जी बुडत पण नाही, तरंगत पण नाही आणि ओली पण नाही होत? कदाचित ती बर्फ असू शकते. याचं उत्तर तेच देतील ज्यांनी हा प्रश्न विचारलेला आहे. बट आय हॅव अ क्वेश्चन फॉर यू. काय तुम्ही बर्फ उचलू शकता पण हात न लावता या धाग्याच्या आधारे? अरे हा तर उचललाच जात नाहीये. विचार करावा लागेल. घेऊया एक छोटासा ब्रेक. मी तर हा उचलेनच उचलेन. आयडिया. आब्राकाडाब्रा फुल्लम फू, आब्राकाडाब्रा फुल्लम फू. का केली ना मी तुमच्यावर जादू? अरे हे काही जादू नव्हती, मी फक्त याच्यावर थोडस मीठ शिंपडलं आहे. हे आहे माझं उत्तर बस. आता आपण बघूया दीपिका आणि शिवमचं उत्तर. काय विचारलं होतं? तो कोण आहे जो पाण्यामध्ये तर राहतो पण भिजत नाही, तरंगत पण नाही आणि बुडत पण नाही? तो जिवंत आहे तर फक्त सरफेस टेंशनच्या मुळे. पत्ता लागला, कोण आहे तो? स्केटिंगचा उस्ताद, पाण्याच्या पृष्ठभागी राहणारा आपला पॉन्ड स्केटर. स्थिर असलेल्या पाण्याच्या पृष्ठभागावर हे पॉन्ड स्केटर्स दिसतात इकडून तिकडे स्केटिंग करताना. यांचं वजन इतकं कमी आहे की पाण्याच्या पृष्ठभागावरील तणाव त्यांना बुडू देत नाहीत. इनफॅक्ट हे पाण्यावर तरंगत नाहीत, उभे राहतात आणि चालतात. यांचं वजन यांच्या पायांमध्ये समसमान वाटलेलं असतं. जर आपले पाय 2.5 किलोमीटर रुंद असते तर आपण पण पाण्यावर चालू शकलो असतो. व्हॉट फन ना? व्हॉट फन? जर आपले पाय 2.5 किलोमीटर रुंद असते तर आपण पाण्यावर तर चाललो असतो, पण आणखीन दुसरं काम करू शकलो असतो का? हा विचार केलास? मी तर अशीच बरी आहे. आता वेळ आहे आमच्या सायन्स ट्रिकची. तर ट्रिक ही आहे की तुम्हाला पाण्याच्या आतून हे नाणं तुमचा हात ओला केल्याशिवाय काढायचंय. ओके, लेट्स ट्राय. आपण आधी हातांना चांगल्या तऱ्हेने पावडर लावूया. थोडीशी पावडर ह्याच्यामध्ये पण टाकूया. आता काढूया कॉइन. आहे की नाही कॉइन बाहेर आणि हात तर कोरडाच. कस? पावडर असते हायड्रोफोबिक, म्हणजेच तिला वाटते पाण्याची भीती. ही पण सरफेस टेन्शनची कमाल आहे. पावडर पाण्याने भिजत तर नाही आणि यासाठी हात पण कोरडेच राहतात. अरे हे तर मी पण करू शकतो, हे पण पावडर शिवाय. अरे पिक पिक, तू इथे काय करतोयस? अरे मी तर आत कॉइन टाकलं होतं, तू बाहेर निघालास. आज तुझा वाढदिवस आहे ना पिक पिक, म्हणून एवढे पशु पक्षी आलेत. जटिलता आणि विविधतेने भरपूर अशा अनेक जीव, वनस्पती आणि सूक्ष्म जंतूंपासून बनले आपल्या पृथ्वीचं हे जीवमंडल, आणि याच जैविक वैविध्याला म्हणतात बायोडायव्हर्सिटी. जातीच्या आधारावर, अनुवंशिक म्हणजे स्पेसिसच्या स्तरावर आणि इकोसिस्टमच्या आधाराने आपण यांचं वर्गीकरण करत असतो किंवा क्लासिफिकेशन करतो. वेगवेगळे असूनही हे सगळेच एकमेकांवर अवलंबित म्हणजेच इंटरडिपेंडंट असतात.
मनुष्य पण या बायोडायव्हर्सिटीचाच एक भाग आहे. जीवजंतू, निर्भय प्राणी, सरपटणारे प्राणी, पक्षी आणि स्तनधारी जीव यांच्यामुळे समृद्ध असलेल्या आपल्या देशाच्या बायोडायव्हर्सिटीला आता धोका निर्माण झालाय. कसला धोका? अनियंत्रित रूपाने वाढणारी जनसंख्या, वन्य जीवनाच्या बहुमूल्य बलिदानावर उभं राहणार हे नागरीकरण अर्थात अर्बनायझेशन, उद्योगीकरण म्हणजेच इंडस्ट्रियलायझेशन, आणि प्रदूषणाच्या कारणामुळे असं अनुमान लावलं गेलंय की येणाऱ्या 20-30 वर्षांनी पृथ्वीची 1/4 बायोडायव्हर्सिटी नष्ट होऊ शकते. याच्यापासून वाचण्याचा काही उपाय? लोकांमध्ये आंतरिक जागरूकता निर्माण करून, वाढत्या प्रदूषणाला आळा घालून, वन्य जीवनाचं संरक्षण करून, नॅचरल पार्क्स बनवून, सेंचुरीजची निर्मिती करून आणि हो, वनस्पतींच्या बी बियाण्यांची बँक तयार करून, बॉटॅनिकल गार्डन्स बांधून, झुऑलॉजिकल पार्क्स बनवून यासारखी माध्यमच बायोडायव्हर्सिटीला वाचवू शकतात. आता ह्याच्यापासून कोण वाचवणार? मी माझ्या हाईडआउट मध्ये एक्सप्लोर करतच राहीन अँड आय एम शुअर तुम्ही तुमच्या घरामध्ये एक्सपेरिमेंट करतच असाल. आता तू ओला नाही होणार.